नमस्कार मित्रांनो, टेक एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या उपक्रमांतर्गत हर घर झेंडा उपक्रम हा उपक्रमाला आपल्याला आता राबवायचा आहे. तर हर घर झेंडा उपक्रम काय, सविस्तर माहिती व्हिडिओ जरी आपण पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर शेवटी आवडलं तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. तर बघा काय महत्त्वाचं परिपत्रक. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर झेंडा उपक्रम राबविण्याबाबत केंद्र शासनाच्या मंत्रालय सांस्कृतिक मंत्रालयाचे सादरीकरण दिनांक 12 एप्रिल 2022 दिनांक 20 मे 2022 भारतीय ध्वजसंहिता 2005 प्रस्तावना. भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर जनतेच्या मनात या स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्यात. स्वातंत्र्य संग्रामातील अज्ञात नायक क्रांतिकारक स्वातंत्र्य संग्रामात घडलेल्या विविध घटनांचे स्मरण व्हावे. स्वातंत्र्यासाठी वेतवलेले स्फुल्लिंग कायम वेतन राहावे व देशभक्तीची जाज्वल्य भावना कायम स्वरूपी जन्मासत राहावी या उद्देशाने या दैदिप्यमान इतिहासाचे अभिमानपूर्वक संस्मरण करण्यासाठी आझादी का अमृत महोत्सव अर्थात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत दिनांक 11 ऑगस्ट 2022 ते दिनांक 17 ऑगस्ट 2022 या कालावधीमध्ये केंद्र शासनाच्या सूचनेनुसार हर घर झेंडा हा उपक्रम राबविण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालय हर घर झेंडा या विषयावरील दिनांक 12 एप्रिल 2022 दिनांक 20 मे 2022 या दोन स्वतंत्र सादरीकरणाद्वारे या कार्यक्रमाच्या आयोजनाच्या अनुषंगाने विविध निर्देश दिले आहेत. त्यामध्ये एक, या उपक्रमांतर्गत सर्व शासकीय निमशासकीय खाजगी आस्थापना सहकारी संस्था शैक्षणिक संस्था यांनी त्यांच्या इमारतीवर नागरिकांनी स्वतःच्या घरावर राष्ट्रध्वजाची उभारणी स्वयंपूर्तीने करण्यासाठी सकारात्मक प्रभावी प्रसिद्धी मोहीम राबविण्यात यावी. 2, याबाबत सूक्ष्म नियोजनबद्ध कार्यक्रम आखण्यात येऊन उपयुक्त कालावधी सदर उपक्रम यशस्वीपणे पार पाडण्यात यावा. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्व शासकीय निमशासकीय यंत्रणांनी प्रसार माध्यमातून जाणीव जागृतीची मोहीम प्रभावीपणे राबवावी. स्थानिक स्वराज्य संस्था, पोलीस यंत्रणा, शाळा, महाविद्यालय, परिवहन, आरोग्य केंद्रे, स्वस्त भाव धान्य दुकाने, सहकारी संस्था अशा सर्वसामान्य नागरिकांची निगडीत यंत्रणांचा वापर करून सदर कार्यक्रम यशस्वी करावा अशा सूचनांचा समावेश आहे. केंद्र शासनाच्या हर घर झेंडा उपक्रम राबविण्याबाबतच्या दिनांक 12 एप्रिल 2022 सादरीकरणाची प्रत सर्व मंत्रालय विभाग तसेच जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आली आहे. तसेच दिनांक 20 मे 2022 सादरीकरणाची प्रत सर्व मंत्रालय विभाग, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद आयुक्त, महानगरपालिका यांना यापूर्वीच पाठवण्यात आली. केंद्र शासनाने दिलेल्या सदरच्या मार्गदर्शक सूचना सर्व विभागाच्या पुनश्च निर्देश आणण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा शासन परिपत्रक काय. भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होत आहे या गौरवशाली पर्वानिमित्त दिनांक 12 मार्च 2021 ते 15 ऑगस्ट 2023 या कालावधीत आझादी का अमृत महोत्सव या उपक्रमाचे आयोजन करण्याबाबत केंद्र शासनाने कळवले. त्यानुसार राज्यात सदर कालावधीमध्ये भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्याबाबत शासन निर्णय शासनपत्राद्वारे यापूर्वीच वेळोवेळी सूचना दिल्या आहेत. केंद्र शासनाच्या संस्कृती मंत्रालयाने जनतेच्या मनात स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती तेवत राहाव्या व देशभक्तीची ज्वल भावना कायम राहावी, मनात राहावी, त्यांचे स्मरण व्हावे या उद्देशाने आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत दिनांक 11 ऑगस्ट 2022 ते दिनांक 17 ऑगस्ट 2022 या कालावधीमध्ये देशभरात हर घर झेंडा हा उपक्रम राबवण्याचे निश्चित केले आहे. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना एकत्रितरित्या खालीलप्रमाणे पुन्हा उद्भूत करण्यात येत आहे. सर्व शासकीय निमशासकीय यंत्रणांनी प्रसार माध्यमातून देशाभिमान व जाणीव जागृतीची मोहीम प्रभावीपणे राबवावी. दिनांक 11 ते 17 ऑगस्ट 2022 या कालावधीत प्रत्येक शासकीय निमशासकीय व खाजगी आस्थापनावर तसेच प्रत्येक घर व इमारतीवर राष्ट्रध्वज उभारण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करावे. नागरिकांनी राष्ट्रध्वज स्वतः विकत घेऊन उभारण्यासाठी त्यांना प्रेरित करावे. सदर राष्ट्रध्वज उभारण्यासाठी जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी. यामध्ये प्रामुख्याने सामाजिक माध्यमांचा जास्तीत जास्त वापर करण्यात यावा. केंद्रीय गृह विभाग यांच्या दिनांक 30 डिसेंबर 2021 रोजीच्या अधिसूचनेन्वये भारतीय ध्वजसंहिता 2002 भाग 1 मधील परिषद 1.2 मधील राष्ट्रध्वजे हाताने कातलेल्या किंवा विणलेल्या लोकर, सूत, सिल्क, खादी कापडापासून बनवलेला असेल. या तरतुदीमध्ये बदल करण्यात आला असून सदर बदलानुसार राष्ट्रध्वज हे हाताने कातलेल्या आणि हाताने विणलेल्या किंवा मशीनद्वारे तयार केलेल्या सूत, पॉलिस्टर, लोकर, सिल्क, खादीपासून बनवलेल्या कापडांचे असावेत असा उल्लेख केला आहे. या बदललेल्या तरतुदीनुसार तयार करण्यात आलेल्या राष्ट्रध्वजाचा वापर या प्रयोजनासाठी करता येईल. संगीतातूनही राष्ट्रध्वजाबाबत वेगळ्या पद्धतीने सादरीकरण करता येईल. हर घर झेंडा कार्यक्रमाच्या अनुषंगाने नियोजनबद्ध कार्यक्रमाची आखणी करावी. या उपक्रमामध्ये राज्य, देशातील, परदेशातील सहभाग होणाऱ्या व्यक्तीची नोंद घ्यावी. राष्ट्रध्वज मुबलक उपलब्ध होण्याबाबत खात्री संबंधित यंत्रणांनी करावी. ऑनलाईन व ऑफलाईन राष्ट्रध्वज विक्री केंद्र राज्याने उपलब्ध करून द्यावे. भारतीय ध्वजसंहितेचे पालन व्हावे व जाणते अजाणतेपणे राष्ट्रध्वजाचा अपमान होऊ नये याची दक्षता घेण्याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करावी.
हरघर झेंडा उपक्रमांतर्गत कार्यक्रमे छायाचित्र चित्रफिती ध्वनी मुद्रा इत्यादी केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या amritmohotsav.nic.in या संकेतस्थळावर उपलब्ध अपलोड करावे. नागरिकांमध्ये या उपक्रमाबद्दल रुची निर्माण करण्यासाठी वेबसाईट ई कॉमर्स तसेच राष्ट्रध्वज भेट देणे अशा माध्यमाचा आधार घेण्यात यावा. स्थानिक स्वराज्य संस्था, पोलीस यंत्रणा, शाळा, महाविद्यालय, परिवहन, आरोग्य केंद्र, स्वस्त भाव धान्य दुकाने, सहकारी संस्था अशा सर्वसामान्य नागरिकांशी निगडीत यंत्रणांचा वापर करून सदर कार्यक्रम यशस्वीपणे करण्यात यावा. याबाबतचा मार्गदर्शक कृती आराखडा सोबत परिशिष्ट अहमद दर्शवण्यात आलेला आहे. तर बघा, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर झेंडा उपक्रम राबवण्यात परिशिष्ट अ काय कृती आराखडा ग्रामपंचायतीसाठी. सर्व ग्रामपंचायती ग्रामीण प्रसार माध्यम प्रसारासाठी महत्त्वपूर्ण माध्यम. संबंधित विभागाचे सर्व आवश्यक असलेल्या ग्रामपंचायतीच्या प्रमुखाबरोबर संपर्क चर्चासत्र आयोजित करावे. प्रत्येक गावात ध्वज वितरण व विक्री केंद्र निश्चित करावी. बचत गटाचा सहभाग, स्थानिक शिलाई काम करणाऱ्या गटाद्वारे ध्वजाची शिलाई निर्मिती करता येईल. विक्री वितरण केंद्र ग्रामपंचायत कार्यालयाचा उपयोग करावा. ग्रामपंचायतीद्वारे ध्वजाची मोठ्या प्रमाणावर खरेदी करता येईल अशी स्वस्त खरेदी स्थानिक घराच्या संख्येवर आधारित असावी. सर्व शासकीय इमारतीत संस्था ध्वजारोहण करावे. स्थानिक लोकप्रतिनिधींना सहभागी करून घ्यावे. त्यानंतर बघा, आरोग्य केंद्र, रुग्णालय प्लस ANM यांच्यासाठी काय. आरोग्य उपकेंद्रे, प्राथमिक आरोग्य केंद्र, सामुदायिक आरोग्य केंद्र, उपविभागीय रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय यांचा उपक्रमात महत्त्वपूर्ण सहभाग अपेक्षित आहे. संदेशवान साहित्य, प्रसिद्ध पत्रके, उभे फलक, बॅनर्स इत्यादी स्थानिक भाषेत ठळकपणे प्रदर्शित करावे. प्रसिद्धीगृहातील सहाय्यक प्रचारकांना तिरंग्याची माहिती असलेल्या पुस्तिका, फ्लिप बुक्स यांचे वाटप करावे. लहान मुलांना रंग देण्यासाठी छापील आकृत्या, छापील कागद, कटआउट्स, प्रिंटआउट्स उपलब्ध करून द्यावे. रुग्णालयातील प्रतीक्षा कक्षामध्ये डिजिटल पडदे लावावेत. ध्वजा आणि कार्यक्रम संबंधित माहिती प्रदर्शित करावी. तिरंगा ध्वज घेत लावे. आजादी का अमृत महोत्सव ते बाबतचे चित्रपट दाखवावे. कुर्त्याडगा रास्ता भाव दुकानं, वाजवी किमतीच्या दुकान यांच्यासाठी काय. रास्ता भाव दुकाने ध्वज वितरण केंद्र म्हणून काम पाहावे. या दुकानामध्ये त्यांच्या सभोवताली पूर्वध्वनी मुद्रित संदेश, सांगीतिक जाहिराती, जिंगल, राष्ट्रध्वजाची माहिती माईकवर प्रसारित करावी. कुर्ती आराखडा शाळा आणि महाविद्यालयासाठी बघा महत्त्वाचं काय. शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्यामार्फत जाणीवजागृती करणे, सदर योजनेचा प्रचार प्रसार करण्यासाठी माध्यमाचा वापर करावा. राष्ट्रध्वजाला समर्पित विशेष संमेलने, शिबिरे, चर्चासत्र आयोजित करावे. हर घर झेंडा या हॅशटॅगखाली समाज माध्यमावर छायाचित्र प्रसिद्ध करावी. राज्य जिल्हा शाळेचा उल्लेख करून सोशल मीडियावर फोटो शेअर करावेत. पालकांचा सहभाग, सर्व पालकांना सहभाग होण्यासाठी विशेष दैनंदिन सूचना पत्रे पत्रके वितरित करावी. पालक शिक्षक सभा, हरघर झेंडाविषयी माहिती देण्यासाठी पालक शिक्षक सभांचे आयोजन करावे. नंतर कृती आराखडा पोलीस विभागासाठी परवानगी सुविधांसाठी दिलेला आहे. बघा आता कृती आराखडा प्रसार माध्यमे, संकेतस्थळ, भित्तीचित्र इत्यादीसाठी काय. सर्व राज्य सरकारच्या संकेतस्थळ अमृत महोत्सव संकेतस्थळ हा घर झेंड्याचा ध्वज ओढावा. राज्य आणि जिल्हास्तरावर कृती आराखड्याबद्दल प्रसार माध्यमांची विशेष माहिती देणे. या अंतर्गत 1 जून दररोज विशेष पत्रपत्र सुरू करण्यासाठी दूरदर्शन आकाशवाणीचा वापर करावा. तर बघा त्यानंतर दुसरं पत्र बघा काय. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हरघर झेंडा उपक्रम हरघर तिरंगा म्हणून राबविण्यात. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत दिनांक 11 ऑगस्ट 2022 ते दिनांक 17 ऑगस्ट 2022 या कालावधीमध्ये केंद्र शासनाच्या सूचनेनुसार हरघर झेंडा उपक्रम राबवण्याच्या बाबत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना उपनिर्दिष्ट क्रमांक 2 शासन परिपत्रकांमुळे एकत्रितरित्या प्रसिद्ध करण्यात आल्या. केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालयाने उपनिर्दिष्ट क्रमांक 1 अर्थशासकीय पत्रांमुळे आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा उपक्रम राबवण्यात येत असल्याचे कळवले. केंद्र शासनाने सदर उपक्रमाच्या नावाने केलेल्या बदला विचारात घेता स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत हर घर झेंडा उपक्रम राज्यात आता हर घर तिरंगा नावाने राबवण्यात यावा. तसेच ज्या ज्या ठिकाणी हर घर झेंडा उपक्रमाचा उल्लेख असेल त्या ठिकाणी हर घर तिरंगा उपक्रम असे राबवण्यात यावे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं प्रपत्र आपल्याला समजलेलं आहे. आपल्याला हर घर झेंडा, हर घर तिरंगा उपक्रमसुद्धा समजलेला आहे. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.